आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. मनोज. हा मॅडम. शिखाला कधी बघितलं होतं? मगाशी ती फोनवर बोलत बोलत बाहेर गेलेली बघितली मी, पण अजून काही परत आली नाहीये. दादा मगाशी कुठे? 2 तास झालेत त्या गोष्टीला. मॅम ती माझ्या समोरच फोनवर बोलत बाहेर गेली. काय झालं? शिखाला कोणीतरी किडनॅप केलं. स्वातीने पाहिलं त्यांना, मणी गेलाय. पण तुला कळत नाही का रे, हॉस्टेल मध्ये कोण आलं, कोण बाहेर गेलं, कधी आले कधी गेले, तुला बघायला नको का? नोकरी करतोस नाही तर त्याचा पगार देते ना मी तुला. मॅम मॅम शांत बाब, ही वेळ नाहीये हे सगळं बोलण्याची. मला असं वाटतंय आपण पोलिसात कंप्लेंट करू. हा मॅम, बरोबर आहे संचिताच, आपण पोलीस कंप्लेंट करायला हवी. वेट, माझ्याकडे एका पोलीस ऑफिसरचा नंबर आहे, मी त्यांना कॉल करते लगेच. आता ही गाडी कोणाची इथे आली? थांबा मॅडम, मी बघतो कोण आहे ते. मॅडम स्वानंदी. मणी सर अहो, कधीची फोन लावतीये मी तुम्हाला? तुम्ही फोन उचलत नव्हती आणि त्या शिकाचा फोन लागत नाही, कुठे आहे ती? आहे बेशुद्ध अवस्थेत. काय शिखा मणी, हे सगळं काय? अरे बोल ना, काय झालं? कुठे भेटली तुला? कशी बेशुद्ध पडली? कोणी नाही लिहिला? आम्ही पोलिसांना फोन करणार होतो. सांगतो तुम्ही शांत व्हा. मी रस्त्यातून चाललो होतो, योगायोगाने माझ्या समोर हे सगळं घडत होतं, म्हणून मला थांबवता आलं, वाचवता आलं त्यांना. मणी सर, अहो कुणी केलं हे? म्हणजे हिची कोणाशी काय दुश्मनी? तीच काल कार्यक्रमात आलेली टवाळ मुलं, यांनी त्यांना कान फडवलं, मग त्यांनी रागाच्या वरता असं पाऊल उचललं. पण मी काय म्हणतो, आधी आपण यांना आतमध्ये नेऊयात का? शिखा कुठे? असं डोकं बरं वाटतंय का तुला? मॅडम डोकं खूप दुखतंय. तुला आठवतंय काय काय झालं होतं? ती पोरं, त्यांनी मला गाडीत कोंबलं आणि मॅडम, पण मला इथे कोणी आणलं? मणी तुला त्यांच्या ताबडीत सोडवून इथे घेऊन आलाय. थँक्यू मणी, तू नसतास तर. नाही ते थँक्यू वगैरे ठीक आहे, पण मला तुम्हाला सगळ्या मुलींना सांगायचंय, हे हॉस्टेल तुमच्यासाठी सेफ आहे. इथे हा मनोज 24 तास नजर ठेवून असतो, मॅडमची करडी नजर आहे तुमच्यावर. पण इथून बाहेर वावरताना जरा काळजी घ्या ना, पंगा घ्या पण दंगा होणार नाही याची काळजी घ्या ना. शिखा काल जे वागले ते चुकीचं होतं असं मी अजिबात म्हणत नाही, पण समोरचा व्यक्ती कुठल्या भावनेने तुमच्याशी बोलतोय, कसा वागतोय याचाही अंदाज घ्या. हे बघा, तुमचा जीव तुमच्या कुटुंबासाठी या हॉस्टेलसाठी महत्वाचा आहे हे समजून घ्या. शिखा काळजी घेतो. मॅडम येतो. मणी सर थांबा ना प्लीज, जाऊ नका ना. कार्तिकी प्लीज, मला थांबण्याचा आग्रह करू नका, मी फक्त शिखाला सोडायला आलो होतो. मणी सर प्लीज. मणी थँक्यू, तू नसतास तर. माझ्यासोबत काय झालं असतं मला विचार सुद्धा करवत नाहीये. तू देवासारखा धावून आलास, खरंच थँक्यू. अरे मी तुझे आभार कसे मानू, कुठल्या शब्दात मानू? शिखा, आभार मानायची काही गरज नाही,
तुमच्या ऐवजी दुसरं कोणी असते तर मी हेच केलं असतं. माझं कर्तव्य होत ते. मला माहिती आहे की माझ्यामुळे तुला हॉस्टेल सोडून जावं लागतंय, पण मला आज कळलं की तुझं हॉस्टेलमध्ये राहणं किती महत्वाचं आहे ते. मॅडम, मला माझी चूक कळली. मी या सगळ्यांसमोरच सांगते की मी माझी कंप्लेंट मागे घेते. तुम्ही प्लीज मणीला इथे राहू द्या. नाही शिका, प्लीज. हे बघा, मला कुणालाच अनकम्फर्टेबल नाही करायचं, प्लीज. नाही मणी सर. अनकम्फर्टेबल होण्याचा सवालच नाही. तुम्ही तुमच्या मर्यादा इतक्या चांगल्या पद्धतीने सांभाळल्यात ना की जगातली कुठली भी मुलगी तुमच्या समोर अनकम्फर्टेबल होणार नाही. या फातिमाचंच बघा की जेव्हा हॉस्टेलला आली होती तेव्हा कुणाशी बोलायची नाही, कुणाच्यात मिसळायची नाही. तुमच्यामुळे ती सगळ्यांशी बोलायला लागली. तिनं तर तुम्हाला आपला भाऊ मानला आणि हे फक्त तुमच्यामुळे झालं. माणसं कशी जोडायची ना हे तुम्हाला चांगल्याने माहितीये मनी सर. कधी कधी एखादा माणूस न बोलता इतकं काही काही करत असतो की कुणालाच कळत नसत. आणि जेव्हा तो निघून जातो तेव्हा त्याची किंमत कळते. मी अजून काही बोलणार नाही, फक्त एवढं सांगेन की या हॉस्टेलला तुमची खरंच खूप गरज आहे. प्लीज मणी, प्लीज. अरे हा हा ठीक आहे, जायचं काय सर. कॅन्सल ना. अहो मग बॅग कुठे आहे तुमची? आणतो, घेऊन येतो. थांबा थांबा, तुम्ही कशाला जाता? मी आहे ना, मी आणते.